पालिका निवडणूक डोळ्यासमोर ठेवत भाजपा पदाधिकारी ऍक्टिव्ह मोडवर आले असून आमदार विजयकुमार देशमुख यांच्या हस्ते सुरेश पाटलांचा सत्कार करण्यात आला. यावेळी सर्व पदाधिकारी उपस्थित होते. महापालिकेची निवडणूक लवकरच लागत असल्यानं सोलापुरातील सर्व भाजपा पदाधिकारी आता ऍक्टिव्ह मोडमध्ये काम करताना दिसत आहेत. प्रभाग क्रमांक 3 मधील भाजपाचे ज्येष्ठ नगरसेवक हे नेहमीच कोणत्या ना कोणत्या कारणासाठी पालिकेत चर्चेत असतात. सोमवारी एका कार्यक्रमानिमित्त त्यांच्यातर्फे 500 महिलांना मोफत साड्या वाटपाचा कार्यक्रम ठेवण्यात आला होता. आगामी निवडणुकीत सोलापूर महानगरपालिकेवर भाजपाचा झेंडा फडकवायचा असल्यास सुरेश पाटलासारखे काम करा असं आमदार विजयकुमार देशमुख यांनी आपलं मत व्यक्त केलं. भारतीय जनता पक्षाच्या ज्या संघटना वाढण्यासाठी किंवा भारतीय जनता पक्षाचे प्रत्येक नगरसेवकापासून ते आमदार खासदार वाढण्यासाठी त्यांनी केलेले या भारतीय जनता पक्षाचं त्यांनी काम हे आपण तासात त्रास सांगू शकतो. कारण काम ज्यांनी आपल्या लहान वयात भारतीय जनता पक्षाचं काम चालू केलं आणि भारतीय जनता पक्षामध्ये 5 वेळा नगरसेवक आहे. मला तर असं वाटतं की अलीकडचा अण्णाचा अभ्यास करील महानगरपालिकेतला अण्णा आहे सोलापूरचे किरीट सोमय. या प्रसंगी महापौर श्री कांचना यांना भाजपा सोलापूर शहर चिटणीस शशिकांत थोरात, शहर चिटणीस बिज्जू प्रधाने, सुरेश बिद्री, संदीप पाटील, केडी कांबळे, अप्पा पाटील, सिद्धराम गुब्बाडकर, शैलेश मुनाळे, बिपिन पाटील आदी मान्यवर उपस्थित होते.